Agile methodology. If you see, let me check here. स्टोर केले का? हा, हे बघा, हे आपले नोट्स होते, हेच बघून बघून सांगायचे होते, राईट? ओके. नाव नेक्स्ट मेथडॉलॉजी अजाईल मेथडॉलॉजी. खूप इम्पॉर्टंट आहे गाईज, ह्याच्यावरती तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये क्वेश्चन विचारणारच. ओके, तर ह्याला आताच नीट करून घ्या. ओके, समजून घ्या पूर्णपणे. ठीक आहे, ऑल राईट. अजाईल मेथडॉलॉजी. इफ यू सी वॉटरफॉल मॉडेल मध्ये किंवा वॉटरफॉल मेथडॉलॉजी मध्ये लिनियर अप्रोच आहे. इथं काय काय जर जर मी तुम्हाला सांगितलं तर वॉटरफॉलचे डिसएडव्हान्टेज काय काय होते? यस, एक ब्रीफली सांगा. वॉटरफॉलचे डिसएडव्हान्टेज काय दिसत आहेत तुम्हाला इथं? एकच आहे, एकच पॉइंट आहे त्याच्यामध्ये. यस, मला लवकर, कुठला डिसएडव्हान्टेज दिसतोय तुम्हाला वॉटरफॉल मध्ये? क्लायंटचे इन्व्हॉल्वमेंट नाही. ओके, हा एक इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर ह्याच्याहून जास्त इम्पॉर्टंट एक आहे, We can't go in backward direction. वी कान गो इन बॅकवर्ड डिरेक्शन. आता जर इथं जर तुम्ही बघितलं, इफ यू सी हिअर, ओके, रिक्वायरमेंट्स गॅदरिंग झालेलं आहे, अनालायझिंग झाले, डिझाईन प्लॅनिंग झाले, इम्प्लिमेंटेशन आणि डेव्हलपमेंट चालू आहे. आता क्लायंटच्या लक्षात काहीतरी आले की अरे अजून एक रिक्वायरमेंट द्यायची होती, तर इथं परत त्याला माघार जाता येणार आहे का? नाही. ओके, तर ते आता जोपर्यंत सगळं कंप्लीट होणार नाही तोपर्यंत त्याला ती रिक्वायरमेंट चेंज करता येणार नाही. ओके, तर ह्याला आपण काय म्हणतो? लिनियर अप्रोच, लिनियर डायरेक्शन, सरळ खालीच येणार आहे तो. इफ यू सी द इमेज, ती इमेज मी काल तुम्हाला दाखवलेली होती लास्ट लेक्चर मध्ये, तर त्याच्यामध्ये काय होतं? वॉटरफॉल मीन्स सिंपल, त्याच्या नावावरून समजतं तुम्हाला, लिनियर अप्रोच, लिनियर अप्रोच आहे. ओके, नाव नेक्स्ट कुठली आहे तर अजाईल मेथडॉलॉजी. तर अजाईल काय आहे? एक मेथडॉलॉजी, राईट? आता इथं जर तुम्ही बघितलं तर हे अजाईल मेथडॉलॉजी मध्ये काय होतं, जे तुमचा प्रोजेक्ट असतो, राईट? इन अजाईल मेथडॉलॉजी, इन अजाईल मेथडॉलॉजी, ओके, जे तुमचा प्रोजेक्ट आहे तर तो प्रोजेक्ट बेसिकली काय होतो? it will basically, it is the way to manage. If you see, the agile methodology is way to manage simple प्रोजेक्ट बाय, काय म्हणू शकतो, ब्रेकिंग, ब्रेकिंग इन सेव्हरल फेजेस. ओके, तर इथं काय होतं, जसं वॉटरफॉल मध्ये काय तर गाईज लिनियर अप्रोच आहे, तसं अजाईल मध्ये काय तर सर्क्युलर अप्रोच आहे. तिथे जर तुम्ही बघितलं तर अजाईल मेथडॉलॉजी मध्ये काय होतं, तर तुमचा जो प्रोजेक्ट असतो तर त्या प्रोजेक्टला सेव्हरल फेजेस मध्ये काय करतात तर ते डिवाइड करतात. ओके, तर इफ यू हॅव 100 रिक्वायरमेंट्स, ठीक आहे, तर इच अँड, आता वॉटरफॉल मध्ये 100 रिक्वायरमेंट्स आले तर एकदाच आपल्याला ती 100 रिक्वायरमेंट फुलफिल करावे लागणार आहे, बरोबर आहे? वन बाय वन, वन बाय वन, वन बाय वन सगळ्या प्रोसेस फॉलो करावे लागणार आहे, बरोबर आहे? यस ऑर नो? तर मला एक सांगा, 100 रिक्वायरमेंट फुलफिल करायसाठी हे काय म्हणतात, आमच्याकडं 2 इयरचा पिरियड आम्ही तुम्हाला देतोय आणि 2 करोड देतोय. आणि ऍट लास्टला जेव्हा क्लायंट जेव्हा बघणार आहे तर त्याला कळतंय की अरे हे तर बेसिकली नॉर्मल प्रोजेक्ट झालाय, आपल्याला असा प्रोजेक्ट नाही पाहिजे, तर मनी गॉन, मनी इथं जाणार आहे, विथ टाइम पण इथं जाणार आहे. बट इथं जर तुम्ही बघितलं तर अजाईल मेथडॉलॉजी मध्ये जे तुमचे प्रोजेक्ट आहे, जे तुमची रिक्वायरमेंट आहे, तर ती रिक्वायरमेंट, यस बोला, काय होती तर मल्टिपल फेजेस मध्ये त्याला आपण काय करतो, ब्रेक करतो. ओके, ठीक आहे, ओके, क्लिअर आहे. सो इन दॅट अजाईल मेथडॉलॉजी, if you see, it is an interactive approach to build and delivery the project. Okay, so agile methodology, it is an interactive approach to build and delivery project. वॉटरफॉल कसा अप्रोच होता? यस, मेगा मॅम, वॉटरफॉल कुठला कसा अप्रोच आहे? लिनियर. लिनियर अप्रोच आहे. ओके, यस, बोला, यस करण, कुठला अप्रोच आहे Linear वॉटरफॉल? approach. Linear लिनियर approach. अप्रोच, लिनियर अप्रोच आहे, बरोबर. सो कॅन वी गो इन बॅकवर्ड डिरेक्शन?
Can we go in backward direction? No. Right? In waterfall, we can't go in backward direction. ओके. ही तर प्रोसेस कशी पुढे पुढेच होत जाणार आहे. तुम्हाला असं मागं जाता येणार नाही. काही चेंज झालं मागं तर सगळी प्रोसेस आधी कम्प्लीट करून घ्यावं लागणार आहे आणि देन मग नवीन स्टार्टिंग पासून सगळं. अजाईल मेथोडॉलॉजी मध्ये कसं आहे 100 इफ यू हॅव 100 रिक्वायरमेंट्स सो it will break or it will manage the project by breaking into the several phases. सेव्हरल फेजेस मध्ये त्याचे तुकडे करणार आहे. आता एक तुकडा त्याच्यावरती काम होणार, दुसऱ्या तुकड्यावरती काम होणार, तिसऱ्या पार्ट वरती, तिसऱ्या फेज वरती काम होणार आहे. तर याला आपण काय म्हणतो इंटरॅक्टिव्ह अप्रोच म्हणतो. काय म्हणतो इंटरॅक्टिव्ह अप्रोच म्हणतो. तर हे आजल समजून घ्या गाईज, हे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला हे कंपनीमध्ये वर्क आहे याच्यावरती. तुमचं सगळ्यात जास्त डेव्हऑप्सचं इंटरॅक्शन हे आजाईल मेथोडॉलॉजी बरोबर असतो. राईट. क्लिअर आहे. जर तुम्हाला हेच कळालं नाही डेव्हऑप्स काहीच कळणार नाही, पुढे शिकून तुमचा काही फायदा पण नाहीये. सिम्पल, इतकं इम्पॉर्टंट आहे. ओके. तर अजाईल मेथोडॉलॉजी मध्ये काय म्हणतो, अजाईल मेथोडॉलॉजी इट इज अन इंटरॅक्टिव्ह अप्रोच. का? कारण की इथं जे प्रोजेक्ट आहेत तर ते हे जी प्रोसेस आहे ना गाईज, तुम्ही म्हणताल की सर हे एक्झॅक्टली आहे काय. खूप जणांचा क्वेश्चन असं पण असू शकतो. हे तुमच्या कंपनीमध्ये असं वर्किंग चालतं. प्रोजेक्ट कसं येतो, प्रोजेक्ट काम कसे करतात, समजते. तर हे वर्किंग आय टी इंडस्ट्रीमध्ये, आय टी कंपनीमध्ये एक्झॅक्टली तुमचा सगळ्यात मोठा कन्सर्न असतो की सर हे क्लायंट प्रोजेक्ट कसे देतात, डेव्हलपर तिथं काम कसे करतात, एवढे डेव्हलपर्स आहेत, एवढे टेस्टर्स आहेत, कसे वर्क करतात. तर हे वर्किंग आहे ना ह्याच्यामुळे डिपेंड्स होते, ते ह्याच्यावरती डिपेंड्स आहे. ओके, समजतंय. राईट. तर थोडस काय करा, थिंकिंग लेवल वाढवा. ओके. आता नेक्स्ट आपण काय म्हणू शकतो, वी कॅन अचीव, वी कॅन अचीव. हा, आता इथे एक वर्ड आहे, खूप इम्पॉर्टंट वर्ड आहे. वी कॅन अचीव कंटिन्युअस डेव्हलपमेंट अँड कंटिन्युअस डिलिव्हरी using agile. Okay, we can achieve continuous development and continuous delivery. If you see, right, if you see, let me show you, agile picture, agile methodology image. Yes, see this. Okay. Yes. So if you see, it is in the circular manner. Requirement, design, development, testing, deployment, review. Again, requirement, design, development, testing, deployment, review. Like this. तर हे सर्क्युलर मॅनर मध्ये चाललंय. ओके. रिक्वायरमेंट भेटली, डिझाईन झालं, त्या डिझाईन वरती प्रोजेक्ट बिल्ड झाला, प्रोजेक्ट बनला, डिझाईन झालं, त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन होणार, नंतर टेस्टिंग होणार, डेव्हलपमेंट रिव्ह्यू होणार. सेकंड रिक्वायरमेंट आली सेम वे, थर्ड रिक्वायरमेंट आली सेम वे. तर ही अशी अजाईल प्रोसेस तुमची चालत राहते. सो दिस इज नथिंग बट इटरेटिव्ह और यू कॅन से इंटरॅक्टिव्ह अप्रोच और सिम्पली यू कॅन से सर्क्युलर अप्रोच. Yes, able to understand guys? Yes or no? Okay, right. So this is nothing but your agile methodology. Okay, this is nothing but your agile methodology. So in that case, continuous development, continuous delivery. If you see here, this all work is done in the circular manner. राईट. रिक्वायरमेंट जशी झाली त्याच्यावरती डिझाईन होणार आहे, डेव्हलपमेंट होणार, टेस्टिंग होणार, डेप्लॉयमेंट होणार, रिव्ह्यू होणार. क्लायंटच्या डोक्यात आलं अरे ही रिक्वायरमेंट मध्ये असं थोडासा चेंज आहे, परत त्यांनी रिक्वायरमेंट चेंज केली, परत डिझाईन होणार, डेव्हलपमेंट होणार, टेस्टिंग होणार, डेप्लॉयमेंट होणार, रिव्ह्यू होणार. राईट. तर हे असं कसं चालतंय तर सर्क्युलर मॅनर मध्ये चालणार आहे. ओके, क्लिअर आहे गाईज? यस ऑर नो? यस कोमल मॅम, क्लिअर आहे? Yes, sir. Yes, sir. Okay, circular manner. Okay, so in that circular manner continuous development and continuous delivery चालत राहणार आहे, कारण ते गोल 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 फिरते. राईट. सो इफ यू सी हिअर कंटिन्युअस डेव्हलपमेंट आणि कंटिन्युअस डिलिव्हरी इथं चालणार आहे. बरोबर आहे? यस ऑर नो? यस नो? राईट. Yes, sir. आता इन वॉटरफॉल मेथोडॉलॉजी client involvement is very less. But in agile methodology continuous, yes, if you see it involvement, right,
or you can say client involvements, client involvements, uh, or you can say point कसा बनवू. Okay, client involves constantly or repeatedly. Simple, कॉन्स्टंटली तुमचं काय होणार आहे, क्लायंट इथं इन्व्हॉल्व्ह होणार आहे. ओके, और सिम्पली यू कॅन से इन्व्हॉल्वमेंट इथं कशी आहे तर क्लायंट इन्व्हॉल्वमेंट कोणत्या इज पण व्हेरी हाय. स्टेजेसला म्हणजे कोणत्या पण स्टेजेसला क्लायंट इन्व्हॉल्व होऊ शकते ना. हा, इथं तसं आहे अजाईल मेथोडॉलॉजी मध्ये. ओके, सो सिम्पल. आता ऍज ऑफ नाव त्याच्यावरती येणार मी, बट ऍज ऑफ नाव क्लायंट इन्व्हॉल्वमेंट इज कॉन्स्टंटली. इफ यू सी और सिम्पल, हा जो पॉइंट आहे ना इथं बघा, हा ह्यालाच कॉपी करतो मी, इथं पेस्ट करतो, पॉइंट बनला. सो क्लायंट इन्व्हॉल्वमेंट इज व्हेरी हाय. ओके, इन दी प्रोजेक्ट. ठीक आहे, राईट. नाव नेक्स्ट पॉइंट, नेक्स्ट पॉइंट, तर कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट होणार आहे. इथं कसं होतं तर बघा, एखादी कुठली जर चेंज झाली, कंटिन्युअस ह्याच्यात इम्प्रुव्हमेंट होणार आहे प्रत्येक फेज मध्ये ऑफ फेज. तर मला एक सांगा, इमेज वरती येतो मी परत. रिक्वायरमेंट आहे, डिझाईन आहे, डेव्हलपमेंट आहे. आता डेव्हलपमेंट चालू आहे, बरोबर, राईट. डेव्हलपमेंट चालू आहे, टेस्टिंग डेव्हलपमेंट. जोपर्यंत डेव्हलपमेंट होणार नाही ते टेस्टिंग डेव्हलपमेंट होणार नाही. तर डेव्हलपमेंट चालू आहे. आता डेव्हलपमेंट चालू असताना, राईट, क्लायंटला एक आठवलं की बेसिकली अरे इथं रिक्वायरमेंट मध्ये ही चेंज करायची. तर त्यांनी परत रिक्वायरमेंट दिली, बरोबर. त्यांनी काय केलं, परत रिक्वायरमेंट दिलं. आता जसंच त्यांनी रिक्वायरमेंट दिलं, परत डिझायनिंग होणार आहे आणि ते डेव्हलपमेंट परत होणार आहे. समजते. सो इफ यू सी हिअर, तर इम्प्रुव्हमेंट, कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट होत राहतं. तर आता बघा, क्लायंटने जर एकदा रिक्वायरमेंट दिली, वॉटरफॉल मॉडेलमध्ये काय होतं, क्लायंटने एकदा रिक्वायरमेंट दिली, डिझाईन होणार, डेव्हलपमेंट, टेस्टिंग, डिप्लॉयमेंट, रिव्ह्यू. वी कांट गो इन द बॅकवर्ड डिरेक्शन. बट इफ यू सी अजाईल मध्ये काय तर एक रिक्वायरमेंट आली, डिझाईन होणार, डेव्हलपमेंट होणार, बरोबर. आता सडनली काय झालं, त्याला काहीतरी आठवलं, रिक्वायरमेंट चेंज करायची, रिक्वायरमेंट चेंज झाली, परत डिझाईन होणार, परत डेव्हलपमेंट होणार, काही प्रॉब्लेम नाहीये, राईट. सो सर्क्युलर मॅनर मध्ये येत होते. तर बॅकवर्ड डिरेक्शन पण इथं पॉसिबल आहे. क्लिअर आहे, सिम्पल. आता इथं जर तुम्ही बघितलं, जसं मी तुम्हाला म्हंटल, क्लायंट इन्व्हॉल्वमेंट इज व्हेरी हाय. तर इच अँड एव्हरी स्टेज वरती इथं काय होतं तर क्लायंटचं बेसिकली इथं इंटरॅक्शन होतं. इफ यू सी डिझायनिंग इज प्रॉपरली ऑर नॉट, राईट, डेव्हलपमेंट प्रॉपरली होती का नाही होतीये, तर क्लायंट तो चेक करू शकतो. तर क्लायंट इथं येऊन चेक करणार आहे की डेव्हलपमेंट होती का नाही होतीये प्रॉपरली, इथं हे चेंज करायचं, तिथं ते चेंज करायचं. तर क्लायंट इन्व्हॉल्वमेंट इथं सगळ्यात जास्त आहे. तर मला एक सांगा, जर क्लायंट इन्व्हॉल्वमेंटचं जास्त इथं काय तर इंटरॅक्शन आहे, इट मीन्स की ते जे प्रोडक्ट बनणार आहे तर ते प्रोडक्ट A1 राहणार आहे, यस ऑर नो, right? So customer satisfaction will be high in agile methodology. If the customer satisfaction is high, right, company will grow very rapidly. Company will go very rapidly, right? येस सर. आज 100 million आहे, एका वर्षानंतर डायरेक्ट 600 million, like this, right? So that's why most of the company, if you see every IT company, they are using agile methodology. They are not using waterfall. Why? Because in waterfall only linear approach, we can't go in the backward direction. Why? Because waterfall मध्ये लिनियरली अप्रोच आहे, तुम्ही स्ट्रेटच जाऊ शकतात, बॅकवर्ड मध्ये जाणार नाही. रिक्वायरमेंट चेंज झाली, परत पहिल्यापासून प्रोसेस करावी लागणार आहे. बट इफ यू सी इन अजाईल, if you see in agile, if client gives you requirement, you design it, developed it, okay. While doing developing, client come and they will change the requirement. If requirement will change, yes, their basically designing will change, development will change. But if you see here, we can go in the backward direction, we can go in the also backward direction, right. तर इथं काय होणार आहे, क्लायंटचं इन्व्हॉल्वमेंट इच अँड एव्हरी स्टेज मध्ये राहणार आहे. ओके, येस ऑर नो. येस सर. ओके, सो तेच पॉइंट आता इथं मी राईट करणार आहे. सो इन अजाईल मेथडॉलॉजी, इन अजाईल मेथडॉलॉजी, ओके, इन अजाईल, सिंपल, इन अजाईल planning, planning, if you see planning, implementing, planning, implementing, testing, like this. ह्याच्यानंतर काय असते, delivering, delivering is
cyclic process. Simple. Okay, clear है? So what is agile? In agile methodology, it is way to manage project by breaking into several phases. So if clients give you 100 requirements in agile methodology, it will break into the several phases. Okay, 30 requirements a group, 20 requirements a group, remaining a group, like this. In agile methodology, it is an interactive approach. Okay, interactive approach in the sense म्हणजे इथं जर तुम्ही बघितलं तर तुम्ही बॅकवर्ड डिरेक्शनला पण जाऊ शकतात टू बिल्ड अँड डिलिव्हरी दी प्रोजेक्ट. इथं स्पेलिंग मिस्टेक, the project. Okay, we can achieve continuous development and continuous delivery. Okay, we can achieve continuous development and continuous delivery using agile. So client involvement इथं कसं आहे तर जास्त आहे. इच अँड एव्हरी फेज मध्ये तुमचा क्लायंट येणार आहे. बरोबर, इथं जर तुम्ही बघितलं इच अँड एव्हरी फेज मध्ये क्लायंट इंटरॅक्शन आहे. तुमच्याकडे रिक्वायरमेंट आली, तुम्ही त्याला डिझाईन केले, डेव्हलपमेंट चालू आहे, रिक्वायरमेंट चेंज झाली, रिक्वायरमेंट काय झाली, चेंज झाली, तर तुमचं क्लायंट इंटरॅक्शन इथं होणार आहे. बरोबर, इथं डेव्हलपमेंट मध्ये येऊन तो चेक करणार की कसं वर्किंग आहे. राईट, जेवढी डेव्हलपमेंट झालेली आहे तो चेक करणार की कसं दिसतंय. तुमचं एखादा ऍप्लिकेशन आहे, वेबसाईट आहे, तर तो चेक करणार कसं याचं UI आहे, त्याच्यात काय चेंजिंग आहेत का. तर रिक्वायरमेंट चेंज झाली तर सायक्लिक वे मध्ये तुमचं हे अजाईल मेथोडॉलॉजी वर्क करते. बट वॉटरफॉल मध्ये कसं आहे, लिनियर अप्रोच आहे. कसं आहे, लिनियर अप्रोच. ओके, सो कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट of each and every phase. Okay, in agile planning, implementing, testing and delivering, okay, is in the cyclic process, is cyclic process. ठीक है, क्लियर है? येस सर. हा, ऑल राईट. याच्यात कोणाला काय डाऊट आहे? यस, नो? यस, बोला. यस. ओके, सो नेक्स्ट. ओके, agile terminology. यस, काय डाऊट आहे याच्या आतमध्ये? अजाईल मध्ये विचारू शकतात. वॉटरफॉल. Read these points once. Read this point. Okay, have you read it? Have you read it? Now read this point once. Let me know once you complete. Okay, so client involvement is very high. Continuous improvement of phase each and every. In agile planning, implementing, testing and delivering, it is in the cyclic process. It is in the cyclic process. Are you guys clear? समझा?
Yes. Yes, sir. Okay. All right. Next. आता simple. How you can use agile in companies? Or simple, you can say how you can use or how you can implement agile terminology, agile methodology in companies. कंपनीमध्ये कसं यूज करतात सर? कंपनीमध्ये काय आहे? राईट. आता तुम्हाला फंक्शनॅलिटी तर समजली अजाईलची. ओके. राईट. फंक्शनॅलिटी तुम्हाला माहिती आहे. तर मला एक सांगा, वॉटरफॉल इज बेटर और अजाईल इज बेटर? हा. वॉटरफॉल इज बेटर और अजाईल इज Agile. बेटर? हा. अजाईल इज बेटर. Why? If I ask why? Customer involvement is high, and we can Client involvement, client not client customer. Huh. and we can give him continuous delivery and development. ओके. तर हे पॉइंट तुम्हाला वाचायचे. हेच पॉइंट तुम्हाला सांगायचे इंटरव्ह्यू मध्ये पण. इफ इफ इंटरव्ह्यू रूम आस्क what is agile methodology, what is waterfall, why we use agile, why we use waterfall, which is the better and which is the worst, why waterfall is worst, why agile is better than waterfall, you can you can answer them, right? Simple. Yes, sir. ओके. सो अजाईल टर्मिनॉलॉजी. तर कंपनीमध्ये अजाईल जर तुम्हाला यूज करायचं असेल तर सम कन्सेप्ट आर देअर. तर त्याच्यामध्ये सगळ्यात फर्स्ट आहे तुमचं बॅकलॉग ग्रूमिंग. ओके. फर्स्ट काय तर बॅकलॉग ग्रूमिंग. बॅकलॉग ग्रूमिंग. यस. बॅकलॉग ग्रूमिंग. आफ्टर दिस second one stories. Third one story points. Third one story points. Story points. Fourth one sprint planning. Sprint planning. Fifth one sprint. Simple sprint. Sixth one scrum. Seventh one retrospective. ओके. सो कंपनीमध्ये बेसिकली तुम्ही जर एखाद्या प्रोजेक्ट वरती काम करत असाल तर तुम्हाला रोज सकाळी सकाळी उठल्या उठल्या ह्यांचं तोंड बघायचंय. यस. हे एवढं इम्पॉर्टंट आहे. So as a DevOps engineer, as a developer, as a Java developer, Python developer, any developer. So this is basically one agile. If they are using agile methodology, they must know about these terminologies. Why? Because using agile methodology, using agile terminology, right? We can simplify our project deployment and developing, or you can say delivering. Okay. Using agile terminology, we can simplify our project delivering and deployment, or you can say developing. Okay. So how you can do this using these concepts? कंपनीमध्ये हे कन्सेप्ट असतात. एक जिरा नावाचा टूल असतो, त्याच्या आतमध्ये ह्या कन्सेप्टचं सगळं इंटिग्रेशन करून ठेवलेलं असते. राईट. तर जर तुम्हाला काम काम कुठून येतं, काम हिथून येतं. राईट. इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही बघितलं, इफ यू आर युझिंग जिरा, इफ यू आर अ डेव्हलपर, तर डेव्हलपरला काम कुठून येतं? त्याला असं कोणी सांगत नाही टीम लीड, जा आज हे काम कर, जा आज ते काम कर. नो, there is no such a terminology. There is agile terminology, and in agile terminology, every developer, every DevOps engineer must know about these concepts. So without knowing these concepts, you can't work in IT industry. Without knowing these concepts, you can't work in IT industries. You can work it, right? You can work, but in support, right? But in support. But as a support engineer, you must know about it, right? So this is the agile terminology. Okay, समजतंय? क्लिअर आहे? तर सिंपल. यस. आपल्या कन्सेप्ट मध्ये आपण काय म्हणणार? हा डेव्हऑप्स आणि डेव्हलपरचा कोण आहे? मायबाप. कोण आहे हा? डेव्हऑप्स आणि डेव्हलपर लोकांचा मायबाप आहे, मायबाप.
यस कौस्तुभ, यस कोमल मॅम. यस. Yes, तर sir. हे कन्सेप्ट समजले तर तुम्हाला समजणार आहे की आयटी मध्ये वर्क कसं जमतंय, वर्क कसं चालतंय, राईट. तर बघा, सो अजाईल टर्मिनॉलॉजी. चला, तर बॅकलॉग ग्रुमिंग. आता बॅकलॉग ग्रुमिंग काय असते तर बघा, तुम्ही जेव्हा डेव्हऑप्स इंजिनियर म्हणून जाणार, तुम्हाला एक इंटरव्ह्यू मध्ये क्वेश्चन विचारतात, what is your day to day task, or simple, what is your day to day planning as a DevOps engineer. तुम्ही कंपनीमध्ये काम करतायत, तुमचं डे टू डे प्लॅनिंग काय आहे. सो दे आर एक्सपेक्टिंग दिस आन्सर. आपण काय सांगतो, हा मी सकाळी 6ला उठतो, 6ला उठल्यानंतर मी जिमला जातो, बरोबर, हे आन्सर सांगतो आपण. हा. यस करण, यस कौस्तुभ, राईट. So they are expecting this answer. Why? Because you are a DevOps engineer. Okay. You are a developer. Right? त्यांचं काम कसं आहे तर ते तुम्हाला सांगायचं आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल बॅकलॉग ग्रुमिंग असतं. तर ही एक टीम मीटिंग असते गाईज. रोज सकाळी एक टीम मीटिंग होते यांची. त्या टीम मीटिंग मध्ये हे काय करतात, दिस टीम मीटिंग इट इज यूज टू आयडेंटिफाय पेंडिंग वर्क pending work. So if you see in agile methodology, it is the way to manage project by breaking into the several phases. आता तुम्ही म्हणताल सर हे several phases काय आहे. So if you see here, let me open one picture here. I will show you which are these phases. Images. हाँ, हाँ, okay. Yes. All right. Are you guys able to see this picture? Yes. If you see, जे पण तुमचे रिक्वायरमेंट्स आहेत, फॉर एक्झाम्पल क्लायंटने तुम्हाला 100 रिक्वायरमेंट दिलेत, तर 100 रिक्वायरमेंटला हे काय करतात, तुकडे करतात. अजाईल मध्ये काय होते तर इफ यू आर युझिंग अजाईल मेथोडॉलॉजी, सो त्याचे काय होतात, सम तुकडे होतात. सो each and every phase is nothing but sprint. Yes, कोमल मॅम, काय असते each and every phase? Sprint. Sprint असते. Sprint 1, Sprint 2, Sprint 3. So if I have 50 requirements, or if you say 50 requirements आहे, क्लायंटने मला 50 requirements दिलेत. So if you are using agile methodology, so 10ची एक स्प्रिंट असणार, 10ची एक स्प्रिंट किंवा 15ची एक स्प्रिंट असणार आहे, रिमेनिंग 15 ची एक स्प्रिंट असणार आहे आणि रिमेनिंग 20 ची एक स्प्रिंट असणार आहे. सो इथं काम कसं चालतं, असं फेजेस मध्ये चालतं. ब्रेक करतात, रिक्वायरमेंटला ब्रेक करतात. बट इफ यू आर सीइंग इन वॉटरफॉल मॉडेल मध्ये 100च्या 100 रिक्वायरमेंट वरती एकदाच काम चालू होतं. इथं ब्रेकिंग सिस्टम नाहीये. ओके. तर इथं कसं आहे तर फेजेस मध्ये. सो इच अँड एव्हरी फेज, यस, व्हॉट वी कॅन से, इच अँड एव्हरी फेज आर नथिंग बट स्प्रिंट. ओके, स्प्रिंट. ओके, क्लिअर आहे ऑल ऑफ यू, येस ऑर नो, राईट. Yes. आता इथं जर तुम्ही बघितलं तर इथं लॉन्च केलं बघा, लॉन्च म्हणजे काय, रिक्वायरमेंट, client requirement, then designing, then building, then test, then review, again and again. So each agile sprint 1, agile sprint 2, agile sprint 3, like this. So each and every sprint 1, sprint 2, sprint 3, also you can call it release, right? This is nothing but one release, right? Yes or no? समजतंय, राईट. हे डिझाईन, बिल्ड, टेस्ट, रिव्ह्यू हे काय आहे तर हे बघा, एक अजाईल आहे पूर्ण, अजाईलची मेथोडॉलॉजीचे स्टेप्स आहेत पूर्ण सर्क्युलर मध्ये. सो तुम्ही जेव्हा त्याचे तुकडे करणार रिक्वायरमेंटचे, सो इच अँड एव्हरी फेज आर नथिंग बट वन स्प्रिंट. ओके, यू कॅन ऑल्सो कॉल इट रिलीज. ओके, लक्षात येतंय, क्लिअर आहे, यस ऑर नो? यस, नो, Yes. राईट. आणि इच अँड एव्हरी फेज मध्ये तुमचं क्लायंटचं इंटरॅक्शन असणार आहे. ओके, सो स्प्रिंट कळालेला आहे. यस, मल्टिपल phases are nothing but sprint. In agile methodology, if client gives me 100 requirements, or if client gives me some requirements, I will break it. Yes, in agile basically it will break it in some phases. So each and every phase are nothing but sprints.
Each and every phase are nothing but sprints. Okay, what is sprint? What is sprint? So in agile methodology, yes, multiple requirements will break in some phases. So this phase is called sprint. Okay, or you can call release. Simple. Clear? Yes or no? Right? Okay. Yes. Yes, Yes. sir. So बॅकलॉग ग्रुमिंग, अगेन बॅकलॉग ग्रुमिंग म्हणजे काय असते तर सकाळी एक मीटिंग होती तुमची, राईट? और यू कॅन कॉल इट स्टँड अप कॉल, स्टँड अप कॉल, और यू कॅन से हुकअप मीटिंग. समजतंय? ऍज अ डेव्हऑप्स इंजिनियर, ऍज अ डेव्हलपर तुम्ही जेव्हा काम करायला जातात ना, रोज सकाळी तुमची एक मीटिंग होते. तुम्ही ऐकलं पण असत खूप खूप साऱ्या डेव्हलपरच्या माउथ मधून की सकाळी आमची एक मीटिंग असते, संध्याकाळी पण एक मीटिंग असते क्लायंट बरोबर. हा, येस, ऐकले कधी असं? हा, Yes, sir. येस. तो जी सकाळची मीटिंग असते ना त्याला काय म्हणतो? बॅकलॉग ग्रूमिंग. काय म्हणतो? बॅकलॉग ग्रूमिंग. बॅकलॉग, बॅकलॉग सिंपल. बॅकलॉग म्हणजे काय असते? डिग्री मध्ये कसे बॅकलॉग आहेत? यस कौस्तुभ. हा, डिग्री मध्ये कसे बॅकलॉग आहेत तसे काम मध्ये पण काय बॅक असेल, काहीतरी बॅकलॉग आहे, काहीतरी पेंडिंग वर्क आहे, तर ते सकाळच्या मीटिंग मध्ये डिस्कस करतात, ते टीम मीटिंग मध्ये सकाळी. हा, हे बेसिकली काम पेंडिंग आहे, या रिक्वायरमेंट पेंडिंग आहेत. ओके, अँड अकॉर्डिंग टू दिस रिक्वायरमेंट स्टोरीज विल बी क्रिएट. Stories will be create. Okay, so 100 requirements are there, one sprint has 10 requirements, so 10 stories are there. So each and every stories is nothing but what is stories? Task. Simple. Or you can say work. तुम्हाला काम कसं येणार आहे? Work. So if you are a developer, develop one login page. This is nothing but one story. Fix this bug. Fix this login page bug. Fix this registration page bug. This is nothing but one story. If you are a DevOps engineer, write one shell script for automating the updation. This is one story. Are you guys able to understand? Yes, sir. Yes. जे नॉन टेक्निकल आहे त्यांना कळतंय. Yes, sir. ओके, क्लिअर आहे. येस. तर हे वर्किंग आहे गाईज, हे डे टू डे लाईफचं तुमचं स्केड्युलिंग आहे. ओके, स्टोरीज. व्हॉट इज स्टोरी पॉइंट? नाव आता स्टोरीज क्रिएट झालाय, आता बसलेत एक टास्क, दिवसभर त्याच्यावरतीच काम करत बसले. सो इज देअर एनी लिमिट? येस. स्टोरी पॉइंट्स आर नथिंग बट लिमिट. सिंपल. और यू कॅन से ड्युरेशन. ड्युरेशन टू कंप्लीट a story. Okay, so in 3 points जर तुम्ही तिथे दिले, so 1 day they will consider as 1 day. 1 day म्हणजे पूर्ण 24 तास नाही, 8 hours ओनली, 8 to 9 hours. आपल्या इथं 9 hours चालतं, 9 to 5 जॉब असतो ना, 9 hours. तर 9 hours म्हणजे 1 day. सो 3 point तुम्ही जेव्हा तिथं दिलं, इट मीन्स वॉट की ही स्टोरी किंवा हे टास्क एक कम्प्लीट करण्यासाठी मला 1 day पाहिजे. इफ यू वॉन्ट 2 days, सो 5 points. 5 points 2 days. तर हे चेंज पण होत राहतं, बट एक तुम्ही सांगू शकतात असं. ठीक आहे, इफ यू आर युझिंग 8 points, 8 point जर मी दिलं 8 points, मे बी 8 point, आय थिंक आय गेस 3 days आहे. पण जनरली 5 points 3 points हेच देतो आपण. 2 day, 1 day, 2 day ची स्टोरी असेल तर. ओके, क्लिअर आहे? हा, नाव बॅकलॉग ग्रुमिंग मध्ये काय होतं तर पेंडिंग वर्क किती आहे तर ती सकाळी सकाळी तुमची एक मीटिंग होते, स्टँडअप कॉल म्हणतो आपण त्याला. त्याच्यात तुम्हाला कळतं सगळं की कोण बेसिकली किती बेसिकली तुमचं काम पेंडिंग आहे. सो त्याच्या रिलेटेड मग काय होतं, स्टोरीज क्रिएट होतात. स्टोरीज म्हणजे काय? टास्क. आता तुम्ही म्हणताल की सर हे क्रिएट कुठं होतंय, तर ह्याला एक टूल आहे, खूप फेमस टूल आहे, जिरा नावाचा. हे जिरा टूलचं वर्किंग आहे, हे असं काम चालतं तिथं. जिरा टूल, हे जिरा टूल वरती काम आहे. ओके, क्लिअर आहे? येस ऑर नो? राईट? येस, नो? बोला. Story point is there, right? Story point means what? Duration to complete a story. Simple. Sprint planning. Sprint planning means what? आता तुमच्याकडे फॉर एक्झाम्पल 100 स्टोरीज आहेत, 100 स्टोरीज आहेत, तर मला सांगा
ह्याच्यातलं रिक्वायरमेंट तुम्हाला काय तर इथं जर तुम्ही बघितलं 100 स्टोरीज पैकी अशा काही स्टोरीज आहेत की जे क्लायंटला लवकर नाही दिलं तरी चालेल. समजतंय व्हॉट आय एम सेइंग राईट? अशा स्टोरीज आहेत की जे क्लायंटला लवकर दिलं तरी नाही चालणार आहे. ओके, इथं जर तुम्ही बघितलं तर 100 पैकी 10 स्टोरीज अशा आहेत ते क्लायंटला मला अर्जंट बेसिस वरती कम्प्लीट करून द्यायच्यात. अर्जंट बेसिस वरती. सो प्रायोरिटी डिसाइड्स हिअर. प्रायोरिटी सिंपल. प्रायोरिटी डिसाइड्स हिअर. ओके, प्रायोरिटी डिसाइड्स हिअर. क्लिअर आहे? यस ऑर नो? यस नो? येस सर. सर म्हणजे प्रायोरिटी SL आपण यूज करतो ना, हा यस SLA. हा no not SLA. Okay, service level agreement, it is not part of your agile methodology. If you are if you are seeing, basically this is nothing but concept of your operation team, or you can say a server team, right? ओ- हा, हे सर्व्हर टीमचा कन्सेप्ट आहे. हा बेसिकली तुमचा जनरली अजाईल म्हणजे कोण? हे डेव्हलपर लोक जे असतात ना, किंवा डेव्हऑप्स इंजिनियर्स, हम्म. हा ते लोक हे काम करतात. आणि ओके जे तुम्ही SLA वगैरे म्हणतायत ना, तर ते ITSM चा पार्ट आहे. ओके सर. Okay, all right. So priority decides here. Priority decides here. Priority decides here. कशाशी रिलेटेड? स्टोरीजच्या रिलेटेड. स्टोरीज. ओके, कुठली स्टोरी कधी? टीम मीटिंग. इथं टीम मीटिंग होते तुमची. इथं पण एक मीटिंग होते. एक आय थिंक काहीतरी दुपारच्या टायमाला होती वाटते ही मीटिंग. टीम मीटिंग. टीम मीटिंग. तर ही टीम मीटिंग मध्ये तुमची प्रायोरिटी ठरवली जाते की कुठला टास्क आधी करायचा, क्लायंटला कुठले टास्क लवकर कंप्लीट करून पाहिजे. तर त्याच्या हिशोबाने तुम्हाला हे स्प्रिंट प्लॅनिंग मध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं लागतं. तुमच्या नावावरती कुठला टास्क येणार आहे लाईक दिस, तर ते तुम्हाला तिथं दिसतं जिरा टूल वरती. हे सगळं जिरा टूलचं वर्किंग आहे गाईज. ओके, नाव व्हॉट इज अ स्प्रिंट? सेट ऑफ स्टोरीज. इफ यू से सेट ऑफ स्टोरीज, or you can say to complete, or you can say a sprint goals also. स्प्रिंट गोल्स म्हणजे काय? तर आता इथं स्प्रिंट बनली म्हणजे काय? स्प्रिंट प्लॅनिंग झालेली आहे, बरोबर? स्प्रिंट प्लॅनिंग झाली की कुठला टास्क आधी कंप्लीट करून घ्यायचा आहे, तर त्याच्या हिशोबाने ते काय करतात? स्प्रिंट क्रिएट करतात. तर एक स्प्रिंट 5 टास्कची, दुसरी स्प्रिंट 5 टास्कची, लाईक दिस. समजते? यस ऑर नो? तर ते आपण स्प्रिंट गोल तिथं ठरवतो. आणि त्या एका स्प्रिंटचं ड्युरेशन पण असतं. स्प्रिंट ड्युरेशन. तर ह्याचं स्प्रिंट ड्युरेशन जास्त असतो. जर तुम्ही बघितलं 2 वीक्स वगैरे, जनरली 2 वीक्स वगैरे असतो. 2 वीक्स लाईक दिस. समजलं हे स्प्रिंट? बघा, स्टोरी हे तर स्टोरीज जास्त बनल्या, 100 स्टोरीज आहेत बेसिकली. आता स्प्रिंट प्लॅनिंग मध्ये एक मीटिंग झाली. एक स्प्रिंट प्लॅनिंग म्हणजे काय? तर एक टीम मीटिंग होते, त्याच्यामध्ये प्रायोरिटी ठरवतात ते म्हणलेत की 20 असे टास्क आहेत की जे बेसिकली कम्प्लीट करायलाच पाहिजे ह्या वीकेंड पर्यंत, किंवा 20 जे असे टास्क आहेत ते खूप इम्पॉर्टंट टास्क आहेत, बरोबर? क्लायंटला ते अर्जंट बेसिस वरती पाहिजे. तर आता 20 टास्क आहेत, राईट? तर 20 टास्क ते काय करतात? स्प्रिंट क्रिएट करतात. 10 टास्कची स्प्रिंट आणि दुसरी 10 टास्कची एक स्प्रिंट. क्लिअर आहे? हा, क्लिअर आहे? ओके, सेट ऑफ स्टोरीज टू कम्प्लीट स्प्रिंट गोल्स. इथं स्प्रिंट गोल्स आपण टाकतो, राईट? अँड स्प्रिंट ड्युरेशन पण आहे ह्याचं स्प्रिंट ड्युरेशन किती आहे? तर जनरली 2 वीक्स. 2 वीक्स मध्ये तुमचे ते दोन्ही पण स्प्रिंट कम्प्लीट व्हायला पाहिजे. आर यू गाईज क्लिअर? Yes, sir. ओके, अँड नाव 6 स्क्रम. संध्याकाळची एक मीटिंग होती तुमची, जे म्हणतात ना IT वाले, शाम में भी एक मीटिंग रहती है मेरी, राईट? सो तर ही डेली टीम मीटिंग असते तुमची. डेली टीम मीटिंग. तर ह्याच्यामध्ये सगळं सांगावं लागतं तुम्हाला. हा, काय काय केलं, काय नाही केलं, काय तुम्हाला डाऊट आला, राईट? विच प्रॉब्लेम यू हॅव फेस्ड इन प्रोजेक्ट. यस. तर हे तसं इथं आपल्याला सांगावं लागतं की आय हॅव फेस्ड वन इश्यू रिलेटेड टू डेटाबेस कनेक्टिव्हिटी, आय हॅव सेंडेड वन मेल टू डेटाबेस टीम ऑल्सो, लाईक दिस. तर ह्याच्यामध्ये हे जे स्क्रम असतं ना लास्टला स्टँडअप मध्ये, हे सकाळी एक स्टँडअप असतो, संध्याकाळी सकाळच्या स्टँडअप मध्ये पेंडिंग वर डिस्कस केलं जातं, आणि संध्याकाळच्या स्टँडअप मध्ये काय काय केले दिवसभर, किंवा एखाद्या स्टोरीवरती तुम्ही काम करतायत तर what you have done on that particular story. सो इच अँड एव्हरी स्टेप तुम्हाला तिथं स्क्रम मीटिंग मध्ये सांगावे लागते. स्क्रम मीटिंग और
else you can say stand up meeting also, no issue. So daily meeting असते ही तुमची. Okay, discuss work. If you see discuss work here, discuss work here. All right. Clear आहे now. Retrospective. ओके, तर जशीच तुमची एखादी स्प्रिंट कंप्लीट झाली, 2 वीकची एक स्प्रिंट असते जनरली, कंप्लीट झाली एखादी स्प्रिंट, सगळे टास्क त्याच्यामधले कंप्लीट झाले, तर त्याच्यावरती एक मीटिंग होते. देर इज अ वन मीटिंग, रिव्ह्यू होते, रिव्ह्यू मीटिंग whether there is any change, whether there is any fault, yes, what went well, yes, what went wrong, like this, achievement, improvement, समजते. So review meeting will happen here after कधी होणार आहे, स्प्रिंट कम्प्लिशन. आफ्टर स्प्रिंट कम्प्लिशन. ओके, सो इन दॅट checking the or verifying functionalities. ओके, व्हेरीफाईंग फंक्शनॅलिटीज. ठीक आहे, इथं जर तुम्ही बघितलं इम्प्रुव्हमेंट चेक करतात, इम्प्रुव्हमेंट चेकिंग लाईक दिस. ओके, ठीक आहे. हा, यस नो. ओके, क्लिअर आहे. Yes, sir. ऑल राईट. नाव आता तुम्ही म्हणताल की सर हे एवढं कोण बेसिकली, म्हणजे हे तुमचं डे टू डे लाईफचं टास्क आहे ऍज अ डेव्हऑप्स इंजिनियर, ऍज अ डेव्हलपर. ओके, आता इथं जर तुम्ही बघितलं, सो हु विल मॅनेज दिस, तर हे सोडून पण तुमचे अजून 3 लोक असतात. प्रोडक्ट ओनर, त्याच्यानंतर स्क्रम मास्टर. ओके, स्क्रम मास्टर अँड टीम लीड, टेक लीड पण म्हणू शकतो त्याला, टेक लीड. ओके, तर हे 3 लोक असतात. सो प्रोडक्ट ओनर बेसिकली ह्याचा इंटरॅक्शन डायरेक्ट क्लायंट बरोबर असतो. ठीक आहे, डायरेक्ट इंटरॅक्शन विथ क्लायंट, okay, or you can say delivery head. Okay, स्क्रम मास्टर. सो एवढी प्रोसेस आहे, तर ही ह्याचं टायमिंग बिमिंग, आता ह्या बॅकलॉग ग्रुमिंग, ही जी आपली फर्स्ट मीटिंग स्टँडअप मीटिंग असते, ह्याचं टायमिंग कोण फिक्स करतं. ओके, हे जर तुम्ही बघितलं स्प्रिंट प्लॅनिंग, हे कोण फिक्स करणार आहे. रेट्रोस्पेक्टिव्ह रिव्ह्यू मीटिंग, हे कोण फिक्स करणार आहे. डेली टीम मीटिंग, हे कोण फिक्स करणार आहे. ह्याचं टायमिंग वगैरे तर कोण फिक्स करतं. स्प्रिंट विल बी हँडल हिअर, स्प्रिंट विल बी मॅनेज समजतंय, मॅनेज बाय स्क्रम मास्टर अँड टेक लीड कोण असतो तर, हा, हु इज हॅव्हिंग more than 10 to 15 years of experience. Okay, in one team there is only one tech lead. Okay, so ह्याचं काम काय असतंय, help to other for solving the issue, or you can say helps to other for, or helps to junior developers or other developers or other team members, or you can say to other team members for solving the issue. Clear all of you. So this is nothing but your agile methodology, or you can say industry मध्ये ही अशी agile terminology यूज होते. तर एकदा दोनदा बघा. ओके, व्हिडिओला. ठीक आहे, सो agile terminology, backlog grooming, आयडेंटिफाईंग पेंडिंग वर्क, स्टोरीज म्हणजे काय असतात, टास्क, स्टोरी पॉइंट्स, ड्युरेशन टू कम्प्लीट अ स्टोरी,
स्प्रिंट प्लॅनिंग काय असते तर टीम मीटिंग प्रायोरिटी, म्हणजे ती एक मीटिंग होते त्याच्यामध्ये प्रायोरिटी डिसाईड करतात. आता एवढ्या स्टोरीज आहेत त्याच्यातले कुठल्या आधी द्यायच्यात कुठल्या नंतर द्यायच्यात. स्प्रिंट सेट ऑफ स्टोरीज टू कम्प्लीट, म्हणजे एक स्प्रिंट तयार होणार, मग ती स्प्रिंटचं ड्युरेशन 2 वीक्स आहे. स्क्रम मीटिंग होणार आहे, त्याच्यामध्ये काय काय केले दिवसभर ते डिस्कस वर्क रिलेटेड करणार आहे. रेट्रोस्पेक्टिव्ह, जसं तुमचं सगळं काम एखादी स्प्रिंग कंप्लीट झाली तर रिव्ह्यू मीटिंग होणार आहे, त्याच्यात काय व्हेरिफाईंग फंक्शनॅलिटीज, इम्प्रुव्हमेंट, चेकिंग वगैरे होणार आहे सगळं काही. जर काय प्रॉब्लेम असला नाही परत त्याची एक स्टोरी क्रिएट करा, अगेन स्प्रिंट प्लॅनिंग वगैरे करून सगळं. आता हे प्लॅनिंग वगैरे कोण करणार आहे? स्क्रम मास्टर. स्क्रम मास्टर इज देअर, राईट. हु इज रिस्पॉन्सिबल फॉर टेकिंग दी रिक्वायरमेंट्स फ्रॉम क्लायंट? प्रोडक्ट ओनर, डिलिव्हरी हेड. सो इफ यू सी, खूप सारे डिलिव्हरी हेड असतात. जर जे IT मध्ये वर्किंग मध्ये आहेत ऑलरेडी त्यांना माहिती डिलिव्हरी हेड खूप सारे असतात. सो डिलिव्हरी हेड इज नथिंग बट प्रोडक्ट ओनर्स. ओके. अँड हु इज द टेक लीड? Basically your TL tech lead who's having more than 10 to 15 year of experience. In one team, only one tech lead is there. It will help to other team members for solving the issues. ठीक है? All right. This much depth in DevOps here. Yes. सोपं आहे. हा, ओके. सो आज आपण काय करू? इथंच वेट करू guys. I know it is little bit tough for you because this is totally new for you. So try to understand things. Okay, try to read it. So